गुड मॉर्निंग स्टूडेंट. आफ्टर द प्रिपरेशन ऑफ ईथर एंड फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ ईथर, नाउ टुडे वी आर स्टडीड द केमिकल रिएक्शंस ऑफ ईथर. फर्स्ट वन, फॉर्मेशन ऑफ पेरोक्साइड. पहला रिएक्शन आहे यामध्ये फॉर्मेशन ऑफ पेरोक्साइड. जेव्हा इथर हा ॲटमॉस्फेरिक ऑक्सिजन बरोबर रिॲक्ट होतो तेव्हा त्या ठिकाणी पेरोक्साइड मॉलिक्यूल तयार होतो, त्याला आपण म्हटलेलं आहे फॉर्मेशन ऑफ पेरोक्साइड. एक्झाम्पल घेऊयात आपण या ठिकाणी, डायथाइल इथर हा एक्झाम्पल आहे. डायथाइल इथर ह्याचं रिॲक्शन आपण ॲटमॉस्फेरिक ऑक्सिजन बरोबर केलं, O2 ॲटमॉस्फेरिक ऑक्सिजन. तर कार्बन आणि हायड्रोजन मधला बॉन्ड हा ब्रेक होतो आणि त्या ठिकाणी O2 हा मॉलिक्यूल ऍड होतो, याला आपण पेरोक्साइड असं आपण म्हटलेलं आहे. O2CH5 आहे तसंच लिहिलेलं आहे पण या ठिकाणी O2 हा मॉलिक्यूल लिंक झाला. ह्या मॉलिक्यूलला आपण म्हणतो पेरोक्साइड ऑफ डायथाइल इथर. मुलांना पहा, ह्यामध्ये आपण पेरोक्साइड मॉलिक्यूल हा आपला तयार होतो म्हणून ह्याला आपण फॉर्मेशन ऑफ पेरोक्साइड म्हटलेलं आहे. यामध्ये इथर जेव्हा ॲटमॉस्फेरिक ऑक्सिजन बरोबर ॲड होतो तेव्हा त्या ठिकाणी पेरोक्साइड मॉलिक्यूल तयार होतो. यामधला सेकंड रिॲक्शन आपण पाहणार आहोत, रिॲक्शन विथ ब्रेकिंग ऑफ CO बॉन्ड. CO बॉन्ड यामधला इथरमधला CO बॉन्ड हा ब्रेक होतो आणि नवीन प्रॉडक्ट ह्यामध्ये तयार होतो. ह्यातला आपण पहिलं रिॲक्शन पाहणार आहोत, रिॲक्शन विथ हॉट डायलोड H2SO4. ह्यालाच आपण काय म्हणतो, हायड्रॉलिसिस असं आपण म्हणतो. मग ह्यामध्ये जेव्हा इथरचं आपण सिमेट्रिकल इथर जर घेतला, ह्याचं आपण हायड्रॉलिसिस केला, ॲडिशन ऑफ वॉटर मॉलिक्युल H2 हायड्रॉलिसिस जर आपण केला इन द प्रेझेन्स ऑफ हॉट ॲसिड H3O+. मुलांना अनेक वेळा सांगितलं आहे ॲसिड आपण ॲरोवरती H3O+ किंवा ओनली H+ केलं तरी चालतं. मग या ठिकाणी हा CO बॉन्ड हा ब्रेक होतो, R म्हणजे इथे कार्बन आहे, CO बॉन्ड हा ब्रेक होतो आणि या ठिकाणी आपल्याला काय मिळणार, अल्कोहोल हा मॉलिक्युल ह्या ठिकाणी प्रॉडक्ट तयार होतो. जर आपण या ठिकाणी अनसिमेट्रिकल जर इथर घेतला, हा आहे अनसिमेट्रिकल इथर, ह्याचा आपण हायड्रॉलिसिस केलं इन द प्रेझेन्स ऑफ ॲसिड, तर आपल्याला अल्कोहोल दोन डिफरंट मॉलिक्युल्स या ठिकाणी मिळतात, ROH आणि R-OH. जर आपण या ठिकाणी ॲरोमॅटिक इथर जर घेतला, ह्याचा आपण हायड्रॉलिसिस केला इन द प्रेझेन्स ऑफ ॲसिड, तर आपल्याला काय मिळतो, AROH आणि ROH, म्हणजे आपल्याला फिनॉल आणि अल्कोहोल असे प्रॉडक्ट आपल्याला मिळतं. सेकंड रिॲक्शन आहे रिॲक्शन विथ हॉट सल्फ्युरिक ॲसिड, ह्याला आपण हायड्रॉलिसिस म्हटलेलं आहे. इथरचं आपण सिमेट्रिकल इथरचा हायड्रॉलिसिस केला तर अल्कोहोल मिळतो, अनसिमेट्रिकल इथरचा हायड्रॉलिसिस केल्यानंतर दोन डिफरंट अल्कोहोलचे मॉलिक्युल्स मिळतात. ॲरोमॅटिक इथरचं जर आपण हायड्रॉलिसिस केलं तर या ठिकाणी फिनॉल आणि आपल्याला अल्कोहोल मिळतो. तिसरा रिॲक्शन आपण ह्यामधलं सेकंड रिॲक्शन आपण पाहणार आहोत, रिॲक्शन विथ PCl5 फॉस्फरस पेंटाक्लोराईड. रिॲक्शन विथ फॉस्फरस पेंटाक्लोराईड. पहा, यामध्ये आपण इथरचं जर रिॲक्शन PCl5 बरोबर जर आपण केलं तर या ठिकाणी आपल्याला RCl आणि R-CL असे आपल्याला ह्या ठिकाणी मॉलिक्युल्स मिळतात आणि ह्यामधलं बाय प्रॉडक्ट आपल्याला माहीत आहे POCl3. नेहमी लक्षात ठेवा मुलांना, PCl5 बरोबर जर रिॲक्शन केलं तर बाय प्रॉडक्ट आपल्याला फॉस्फरस ऑक्झिक्लोराईड हा आपल्याला मिळतो. फॉस्फरस ऑक्झिक्लोराईड आणि RCl म्हणजे
अल्काइल क्लोराइड आपल्याला मिळतो. रिएक्शन विथ पीसीएल फाइव, इथरचं रिएक्शन जर आपण पीसीएल फाइव वर जर बरोबर जर केलं तर या ठिकाणी आपल्याला अल्काइल क्लोराइड आणि बाय प्रोडक्ट फॉस्फरस ऑक्सीक्लोराइड पीओसीएल थ्री आपल्याला मिळतो. यामधलं तिसरं रिएक्शन आहे रिएक्शन विथ कॉन्सन्ट्रेटेड हायड्रोजन हॅलाइड. हायड्रोजन हॅलाइड यामध्ये एच एक्स आपल्याला तीन मॉलिक्युल्स माहीत आहे, एच आय, एच बी आर आणि एच सी एल. मग ह्यामध्ये हायड्रोजन आयोडाईनची रिॲक्टिव्हिटी सगळ्यात जास्त आहे. मग ह्यामध्ये आपण पाहूया, जर यामध्ये सिमेट्रिकल इथरचं आपण रिॲक्शन आपण एच एक्स बरोबर जर केलं इन द प्रेझेन्स ऑफ कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ॲसिड, मग यामध्ये आपल्याला काय मिळतो, आर एक्स अल्काइल हॅलाइड आणि अल्कोहोल हा मॉलिक्युल मिळतो. अल्काइल हॅलाइड आणि अल्कोहोल आपल्याला मिळतो. त्यानंतर जर आपण ॲरोमॅटिक जर या ठिकाणी इथर आपण या ठिकाणी एक्झाम्पल घेऊया, ॲनिसोल ओ सी एच थ्री हा एक्झाम्पल आहे ॲनिसोल ॲरोमॅटिक इथर प्लस एच आय ॲट 398 केल्विन. आपल्याला ह्या मटकण मिळतो फिनॉल प्लस सी एच थ्री आय. आपल्याला या ठिकाणी काय मिळतो, फिनॉल. मग ह्यानंतर मुलांनो आपण तिसरा रिॲक्शन आपण पाहणार आहोत, इलेक्ट्रोफिलिक सब्स्टिट्यूशन रिएक्शन. इलेक्ट्रोफिलिक सब्स्टिट्यूशन रिएक्शन हे आपण फिनॉलमध्ये सुद्धा स्टडी केलेलं आहोत. ॲट द पॅर अँड अर्थो पोझिशन द हायड्रोजन ॲटम इज सबस्टिट्युटेड बाय द अनदर ॲटम ऑर अ ग्रुप ऑफ ॲटम. यामध्ये इथरमधला पॅरा किंवा अर्थो पोझिशनमधला जो हायड्रोजन ॲटम आहे हा दुसऱ्या ॲटम किंवा ग्रुप ऑफ ॲटमनं एक्सचेंज होतो, त्याला आपण सबस्टिट्यूशन म्हणतो. मग ह्यामधलं पहिलं रिॲक्शन आपण पाहणार आहोत हॅलोजनेशन. हॅलोजनेशन ॲडिशन ऑफ सबस्टिट्यूशन ऑफ हॅलोजन ॲटम. हिअर वेन ॲरोमॅटिक इथर एक्झाम्पल आहे ॲनिसोल. When this anisole on bromination in the presence of acetic acid, bromination साठी catalyst हा लागतो acetic acid, या ठिकाणी आपल्याला mixture of product मिळतो पोझिशनमधला हायड्रोजन हा ब्रोमिन ॲटमने सबस्टिट्यूट होतो आणि सेकंडमध्ये अर्थो पोझिशनमधला हायड्रोजन हा ब्रोमिन ॲटमने सबस्टिट्यूट होतो. याला आपण म्हणतो पॅरा ब्रोमो ॲनिसोल आणि ह्याला आपण म्हणतो अर्थो ब्रोमो ॲनिसोल. या रिॲक्शनला आपण म्हणतो हॅलोजनेशन. त्यानंतर यामध्ये आपण सेकंड रिॲक्शन पाहणार आहोत फ्रिडलक्राफ्ट रिॲक्शन. फ्रिडलक्राफ्ट रिॲक्शन ह्या अगोदर सुद्धा आपण पाहिलेलं आहे. ह्यामध्ये फ्रिडलक्राफ्ट अल्कायलेशन आणि सेकंड आहे फ्रिडलक्राफ्ट असायलेशन. अल्कायलेशन मीन्स सबस्टिट्यूशन ऑफ अल्काइल ग्रुप अँड असायलेशन मीन्स सबस्टिट्यूशन ऑफ द असाइल ग्रुप सी ओ सी एस थ्री ग्रुप. हे दोन्ही रिॲक्शन आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. यातलं पहिलं आपण पाहणार आहोत फ्रिडलक्राफ्ट अल्काइलेशन. मग ह्यामध्ये जो ॲरोमॅटिक इथर आहे ॲनिसोल ह्याचं रिॲक्शन जर आपण मिथाइल क्लोराईड
अल्काइल क्लोराइड बरोबर जर केलं, ह्याचा कॅटलिस्ट आपल्याला मुलांना पाठ असेल अनहायड्रस एल सी एल थ्री. मग या ठिकाणी दोन मिक्सचर ऑफ प्रॉडक्ट आपल्याला मिळतात. पॅरा पोझिशनच्या ठिकाणी मिथाईल ग्रुप सबस्टिट्यूट होतो आणि दुसऱ्या प्रॉडक्टमध्ये आर्थो पोझिशनमधला हायड्रोजन मिथाईल ग्रुपने सबस्टिट्यूट होतो. ह्याला आपण म्हणतो 1, 2, 3, 4 फोर मिथॉक्सी टोल्युन. हा आहे 4-methoxy टोल्युन आणि हा आहे 2-methoxy टोल्युन. पहा मुलांनो, हा जो मॉलिक्युल आहे ह्याला आपण टोल्युन म्हणतो. 1, 2, 3, 4 4-methoxy टोल्युन, 1, 2, 2-methoxy टोल्युन. इट इज स्पिंडलक्राफ्ट अल्काइलेशन. ह्याच पद्धतीने आपण दुसरा रिएक्शन ह्यामध्ये आपण पाहणार आहोत, स्पिंडलक्राफ्ट असायलेशन. स्पिंडलक्राफ्ट असायलेशन ह्यामध्ये जो ॲरोमॅटिक इथर आहे ॲनिसोल, ह्याचं रिॲक्शन ॲसिटिल क्लोराईड बरोबर, ॲसिटिल क्लोराईड बरोबर सी एस थ्री सी ओ सी एल ॲसिटिल क्लोराईड बरोबर इन द प्रेझन्स ऑफ अनहायड्रस ए एल सी एल थ्री केला, तर या ठिकाणी पॅरा पोझिशनमध्ये ॲसिटिल ग्रुप हा लिंक होतो सी ओ सी एस थ्री आणि अर्थो ग्रुपमध्ये सी ओ सी एस थ्री हा सबस्टिट्यूट होतो. मग ह्या ठिकाणी ह्याला 1, 2, 3, 4 4-methoxy हा प्रॉडक्ट आहे, 4-methoxy ॲसिटोफिनोन आणि हा आहे 2-methoxy ॲसिटोफिन. स्पिंडलक्राफ्ट असायलेशन मध्ये रिएक्शन विथ ॲसिटिल क्लोराईड इन द प्रेझन्स ऑफ अनहायड्रस AlCl3 जर आपण केलं, तर पॅरा पोझिशनच्या ठिकाणी हा ॲसिटिल ग्रुप CH3CO हा लिंक होतो आणि अर्थो पोझिशनच्या ठिकाणी पहिला प्रॉडक्ट आहे 4-methoxy ॲसिटोफिनोन आणि दुसरा आहे 2-methoxy ॲसिटोफिनोन. यामध्ये इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शनमध्ये आपण तिसरा रिॲक्शन या ठिकाणी पाहणार आहोत, तो आहे नायट्रेशन. तिसरा रिॲक्शन आहे नायट्रेशन. मुलांनो, नायट्रेशन म्हणजे तुम्हाला लगेच लक्षात येईल की रिॲक्शन विथ कॉन्सन्ट्रेटेड नायट्रिक ॲसिड. हा आहे ॲरोमॅटिक इथर ॲनिसोल, ह्याचं रिॲक्शन कॉन्सन्ट्रेटेड नायट्रिक ॲसिड बरोबर जर आपण केलं, कॉन्सन्ट्रेटेड नायट्रिक ॲसिड HNO3 बरोबर जर केलं, तर हा NO2 ग्रुप हा लिंक होतो इन द प्रेझन्स ऑफ कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ॲसिड. या ठिकाणी पॅरा पोझिशनमधला हायड्रोजन हा NO2 ग्रुपने सब्स्टिट्यूट होतो, त्याला आपण 4-nitro ॲनिसोल असं आपण म्हणतो. आणि दुसरा आहे नायट्रो ॲनिसोल. अशा पद्धतीने मुलांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण केमिकल रिॲक्शन ऑफ इथर पाहिलेला आहे. यामध्ये पहिला रिॲक्शन आहे फॉर्मेशन ऑफ पेरॉक्साईड मॉलिक्युल, सेकंड आहे रिॲक्शन विथ ब्रेकिंग ऑफ CO बॉन्ड. ह्यामध्ये 3 सब रिॲक्शन पाहिलेले आहेत आपण. पहिला आहे रिॲक्शन विथ हॉट डायल्यूट ॲसिड आणि त्यानंतर सेकंड आहे रिॲक्शन विथ PCl5, तिसरा आहे रिॲक्शन विथ हॉट हायड्रोजन हॅलाइड आणि त्यानंतर तिसरा रिॲक्शन पाहिलेला आहे इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन. यामध्ये पहिला रिॲक्शन आपण पाहिलेला आहे, पहिला आहे हॅलोजनेशन, सेकंड आहे स्पिंडलक्राफ्ट रिॲक्शन, यामध्ये अल्कायलेशन आणि असायलेशन दोन्ही पाहिलोत आपण, आणि तिसरा आहे नायट्रेशन. थँक्यू.